आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। 10वी-12वीच्या निकालांचा उत्साह असतानाच वैद्यकीय शिक्षणाचं स्वप्न पाहणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या पदरी निराशा पडली आहे। केंद्र सरकारनं 3 मे 2026 रोजी झालेली नीट परीक्षा पेपर फुटीमुळे रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात या परीक्षेसाठी 471 विद्यार्थ्यांची आसन क्षमता असलेलं केंद्र उपलब्ध होतं। यापैकी 457 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली होती, ज्यात एका दिव्यांग विद्यार्थ्याचाही समावेश होता। मात्र पेपर फुटीच्या बातमीनं या सर्व विद्यार्थ्यांच्या मेहनतीवरती पाणी फिरलं आहे। वर्षभर रात्रंदिवस अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं मानसिक खच्चीकरण झालं असून आम्ही पुन्हा अभ्यास करू, पुन्हा पेपर फुटला तर त्याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला आहे। पाहूयात। पेपर फुटीमुळे नीटची परीक्षा रद्द करण्यात आली असून सीबीआय मार्फत या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे। देशभरात गेल्याच आठवड्यात म्हणजे 3 मे 2026 रोजी नीटची परीक्षा घेण्यात आली होती। आता नव्या परीक्षेची तारीख लवकरच जाहीर होईल। त्यासाठी परीक्षार्थींचे परीक्षा केंद्र 3 मे रोजीचेच राहणार असून विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही। विद्यार्थ्यांकडून नव्या परीक्षेसाठी शुल्क घेतले जाणार नाही, मात्र नव्या परीक्षेसाठी नवे ओळखपत्र दिले जाणार आहे। विद्यार्थी पालकांनी फक्त NTA सूचनांवर लक्ष ठेवावं असं आवाहन केंद्रांकडून करण्यात आलं आहे। खरोखरच नीटचा हा गोंधळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे। हे पहिल्यांदा होतं असं नाही आहे, मागं देखील त्यांनी ही फार मोठी चूक केलेली आहे। कारण ही जे विद्यार्थी आपल्याकडे येतात, आता आमच्याकडं अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनमध्ये आमच्या ह्या दोन्ही ब्रांचेसमध्ये ऑलमोस्ट 500 मुलं शिकतात। तर तुम्हाला त्यांच्या भविष्याशी खेळल्यासारखं आहे। कारण कसं झालेलं आहे, नॉट ओन्ली 2 इयर्स, 2 वर्षाहून जास्त प्रयत्न करणारे किंवा फाउंडेशनपासून त्याची तयारी करणारे असंख्य मुलं आहेत। आणि त्याने आमच्या माध्यमातून डेली टेस्ट सोडा की प्री टेस्ट जे आहेत, ऑलमोस्ट 60 प्री टेस्ट मुलांनी दिलेली आहेत। इतकी त्यांनी मेहनत घेतलेली आहे। आता पुन्हा त्यांना रीटेस्टिंग करायचं आहे। मी तर निवेदन करीन की आपल्याला रीटेस्टला न जाता वेगळं काही करता येईल का। ऑलरेडी त्यांनी आता डिक्लेअर केलेलं आहे, तर शासनानं ह्याच्याकडे गांभीर्यानं बघावं। प्रामाणिकपणे काम करणाऱ्या मुलांच्यावर खरोखरच खूप मोठा अन्याय झाला आहे असं मला वाटतं। गेल्या 2 दिवसापासून नीटच्या संदर्भात जी बातमी आपल्या कानावर आली, ही बातमी खरोखरच या देशातील प्रत्येक नागरिकासाठी संवेदनशीलतेने विचार करणारी तर आहेच, पण त्याहीपेक्षा या ज्या परीक्षेमध्ये नीटच्या 22 लाखाहून जास्त विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पालकांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी ही खेदजनक गोष्ट आहे। वास्तविक पाहता अगदी पूर्वीच्या काळी 12वी शास्त्र शाखेच्या गुणवत्तेवर, मेरिटवर मेडिकलला प्रवेश द्यायला जात होता। मात्र नवीन हे जे नीटचं खूळ आणलं गेलं, या नवीन नीटच्या खुळामुळे गेल्या 10-12 वर्षामध्ये जे पेपर लीकचं प्रकरण सुरू आहे, या पेपर लीकच्या प्रकरणामध्ये जी नॅट म्हणून जी संस्था ही सगळी परीक्षा संचलित करते, ह्या संस्थेच्या विश्वासार्हतेवर फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे। वास्तविक पाहता मुलांकडून फी घेऊन, लाखो रुपये फी घेऊन जे खाजगी कोचिंग क्लासेस चालतात, या कोचिंग क्लासेसचं आणि ही परीक्षा नियंत्रित करणाऱ्या संस्थेचं काही साठेलोटे तर नाहीत ना, असा प्रश्न एकंदरीत ज्यावेळी ही पेपर लीक झालेत आणि ज्यावेळी ही फार गंभीर समस्या निर्माण झालीत, त्यावेळी निर्माण झाल्याशिवाय होत नाही। जे पालक श्रीमंत असतात, हे श्रीमंत पालक लाखो रुपये भरून आपल्या मुलांना खाजगी कोचिंग क्लासेसना पाठवतात आणि ज्यांना हे शक्य नसतं, यामध्ये असेही काही विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे जी काही त्यांची प्राप्त परिस्थिती, त्या परिस्थितीनुसार रात्रीचा दिवस करून अभ्यास करतात,
पालकही त्यासाठी बँकांची कर्ज काढतात, असलेलं जे काय असेल ते त्या खर्च करतात आणि परीक्षा देतात. आणि जर हे सगळं करून अशा प्रकारचा एवढा त्रास सहन करून अतिशय सुंदर स्वप्न त्यांनी डॉक्टर होण्याचं बघितलेले असतात, पालकही त्यासाठी सहकार्य करत असतात, कष्ट घेत असतात. आणि जर परीक्षा दिली गेली आणि परीक्षा जर रद्द करण्यात आली, आणि रद्द करण्याचं कारण काय तर पेपर लीक झालं. हा 1-2 दिवसापूर्वी जो प्रकार घडला आहे तो पहिला प्रकार आहे का? नाही. यापूर्वीही अनेकदा हे प्रकार झालेले आहेत. पण या प्रकाराकडे ना सरकारला गांभीर्याने पाहण्यासाठी वेळ, ना त्या संस्थेच्या बाबतीत काही त्याच्यावर कडक कारवाई करून त्याच्या मुळाशी जाऊन हे सगळी प्रकरणं बघण्याची मानसिकता. आणि यामुळे या देशात या नीटच्या ज्या परीक्षा आहेत किंवा इतर कुठच्याही स्पर्धात्मक परीक्षा आहेत, त्या परीक्षांचे ज्यावेळी पेपर हे लीक होत आहेत त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास हा त्या विद्यार्थ्यांना, ज्यांचा याच्यात काही दोष नाहीत, त्यांच्या कुटुंबियांना, पालकांना सहन करावा लागतो. आणि कालचा हा जो घडलेला गुन्हा आहे तर खरंच अक्षम्य गुन्हा आहे. प्रश्न असा आहे की ही जी घटना घडली आहे ही कोणत्या राजकीय परीक्षेच्या कालावधीत घडली, कोण पक्ष सत्तेवर असताना घडली, हा माझ्या मते मुद्दा गौण आहे. मात्र ही जी घटना घडलेली आहे या घटनेच्या मुळाशी गेलं पाहिजे. वर कोणत्या तरी तपास यंत्रणा नेमायच्या आणि त्या तपास यंत्रणांनी दिलेला अहवाल तो तसाच गाठोड्यात बांधून ठेवायचा, त्याच्यातून काहीच निष्पन्न होत नाही. हे फार भयानक आहे. या देशातील शिक्षण व्यवस्थेमध्ये जो टोकाचा भ्रष्टाचार पसरलेला आहे ह्याचं एक ते उत्तम उदाहरण आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या परीक्षा घेणाऱ्या, नियंत्रित करणाऱ्या संस्था आहेत, या संस्थांवर जर सरकारी नियंत्रण नसेल, जर त्यांच्यावर चेक नसेल तर हे प्रकार वारंवार घडणार आणि वारंवार बिचारा विद्यार्थी बळी जाणार. हे असंच घडत राहणार. त्यामुळे खरं तर आता या देशातील सजग नागरिकांनी या विषयात गांभीर्याने लक्ष घालण्याची गरज आहे. ती जी एजन्सी आहे त्या एजन्सीला जाब विचारण्याची गरज आहे. त्या एजन्सीमध्ये असणारे जे अधिकारी आहेत, जे संचालन या परीक्षांचं करतात, त्यांनाही जाब विचारण्याची गरज आहे, त्यांच्याही कठोर कारवाई करण्याची गरज आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. धन्यवाद. नमस्कार, मी शिवानंद भिडे. गेली 23 वर्ष या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय आणि आपण आत्ताच नीट ह्या परीक्षेबाबतचा असा विषय ऐकलेला आहे की होणारी परीक्षा केवळ एक पेपर फुटल्यामुळे पोस्टपोन झालेली आहे. ॲक्च्युली पाहता गेली 2 ते 3 वर्ष ही 12वीला बसलेली मुलं कठोर परिश्रम करत आहेत आणि ह्या परीक्षेची तयारी करत आहेत. मी माझ्या घरात हे उदाहरण बघितलेलं आहे, किती अभ्यास करावा लागतो. या अशा गोष्टी काही पैशांसाठी काही गोष्टी काही लोक करतात आणि त्यात मुलांचं पूर्णपणे मानसिक खच्चीकरण होत आहे. आणि ह्या अशाच प्रकारे गेली कित्येक वर्ष माझ्या तर अनुभवातून मी सांगतो, गेली 4 ते 5 वर्ष अशा प्रकारचा मोठे फ्रॉड चालू आहेत. 2 वर्षापूर्वी तर एकाच सेंटरवरची 25 मुलं ही 700च्या वर होती. म्हणजे हे ज्या सेंटरवर 1 किंवा 2 मूल हे मेरिटमध्ये अपेक्षित असतं, कारण साधारणतः मुलं बसतात 25 लाख आणि 25 लाख मुलं आपल्या जीव ओतून काम करतात. आणि असं असताना सुद्धा काही पैशासाठी काही जण अशा प्रकारच्या गोष्टी करून मुलांचं खच्चीकरण करतात. मग भारतामध्ये अशा अभ्यास करणाऱ्या, खरोखर प्रामाणिक अभ्यास करणाऱ्या मुलांच्या बाबतीत हा अन्याय नाही का? अन्याय निश्चितपणे आहे. आणि NTA जी संस्था आहे ही हे काम गेले कित्येक वर्ष पार पाडते. आपण 2-3 वर्षापूर्वी पण ऐकलेलं आहे, यांच्यावर NTA या संस्थेवर बऱ्यापैकी ताशेरे ओढले गेलेले आहेत त्यांच्या कार्यप्रणालीबद्दल. आणि माझंही त्यांच्याबद्दल अजूनही असं मत आहे की NTA ही संस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करत नाहीये. यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करणं जास्त आवश्यक आहे. आणि आपल्याकडच्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांच्या बाबतीत विचार करता अतिशय कमी, आपल्याकडे साधनसामुग्री कमी असताना सुद्धा काही मुलं प्रामाणिकपणे अभ्यास करतात. सिंधुदुर्गातून 1 किंवा 2 मूल नीटच्या परीक्षेमध्ये दरवर्षी जातं, 1 किंवा 2. मला सांगा, अशी परीक्षा जर पुन्हा झाली, हीच परीक्षा जर पुन्हा झाली आणि त्या विद्यार्थ्याला, समजा एखाद्या विद्यार्थ्याला 500-550 मार्क्स मिळाले असतील किंवा 600 मिळाले असतील आत्ताच्या परीक्षेमध्ये, किंवा तो मिळवणारा असेल, आणि अशी परीक्षा जर पोस्टपोन झाली तर पुन्हा त्याच्या मानसिक खच्चीकरणामुळे पुन्हा तो तेवढे यश देऊ शकेल काय? हा एक मोठा प्रश्न आहे. ह्यासाठी खर्च सुद्धा बराच होतो. लक्षात घ्या, पालकही अशा परीक्षांसाठी मुलांसाठी, कारण
खूप मोठं ध्येय आहे, खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. मी म्हटलं ना 25 लाख मुलं जर बसत असतील तर खूप मोठी कॉम्पिटिशनमध्ये आपल्या मुलांना उतरावं लागतं. आणि अशातून सर्व पेरेंट्स, विद्यार्थी, कुटुंब, सर्व शिक्षक ह्या मागे लागलेले असतात. किमान आपला मुलगा चांगला यश मिळावं, डॉक्टर व्हावा या उद्देशाने सर्व कष्ट करत असतात. यांना तर पूर्णपणे कोलॅप्स करण्याचं काम ही मुठभर माणसं भारतातली करतायत. यांना पकडून कठोरातली कठोर शिक्षा यांना दिलीच पाहिजे आणि सरकारने शिक्षण क्षेत्राकडे अतिशय प्रामाणिकपणे लक्ष वेधलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. या पद्धतीमध्ये काय बदल करावा असं वाटतो का आपल्याला? आता बदल म्हणजे अशा प्रकारची पूर्वी MST CET म्हणजे इंजिनिअरिंगची जी एक्झाम होती ती अशाच प्रकारे कागदावर व्हायची, म्हणजे ऑफलाईन व्हायची. त्यावेळी सुद्धा असे बरेच फ्रॉड महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेले होते. पण आत्ता जेव्हा JEE म्हणजे जी IIT कंडक्ट करते JEE परीक्षा, JEE मेन्स, JEE ॲडव्हान्स, त्यांनी ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली आणि आत्ता CET सुद्धा ऑनलाईन झाल्यापासून बऱ्यापैकी म्हणजे माझ्या मताप्रमाणे 95%, 98% याच्यातला फ्रॉड कमी झालेला आहे. योग्य मूल योग्य पद्धतीने त्याच्या शैक्षणिक दर्जाप्रमाणे त्याला प्रवेश मिळतोय. माझं मत आहे की नीट ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनेच व्हावी, नाहीतर विद्यार्थ्यांचं नुकसान हे अशा मुठभर लोकांकडून अटळ आहे एवढं निश्चित. हेलो स्टूडेंट्स, नमस्कार. पेरेंट्स को भी नमस्कार. मेरा नाम अनिल कुमार है. यहाँ यशवंतराव भोसले इंटरनेशनल स्कूल जूनियर फैकल्टी का नीट फैकल्टी हूँ. दोस्तों, सबको अभी है वो न्यूज़ चल रहा है. क्या न्यूज़ चल रहा है? वो नीट कैंसिल हो गई. या बहुत स्टूडेंट्स को परेशान होती है, ये भी समझ गए थे. What is the main impact about this NEET exam? It is yes, great impact is there. Students, don't panic first of all. Thing is that this is again opportunity. Whatever you are missing in that physics and chemistry and bio, again it is another opportunity to prove yourself. So don't be panic and all. And again you have to, it is the best opportunity to revise the topic once again. Okay, so don't be panic, and students and as well as your parents also. Parents, actually this is your daughter and as well as son. You can give to the support to them. No beta, no way. You आप कर सकते हैं, नीट कर सकते हैं. अगेन रिवर्स करना, ये थोड़ा सा गलती होती थी मेरे को सोच लिया. बट आवर गवर्नमेंट इट इज़ टेकिंग वेरी सीरियस एक्शन अबाउट दिस. बट ट्रस्ट our Indian government is that no need to destroy the students' feeling and as well as their emotion also. So trust your process, trust your preparation, believe yourself. Definitely आप कर सकते हैं, आप नीट कर सकते हैं. नीट 2026चा पेपर फुटला हे अतिशय धक्कादायक आणि क्लेशदायक अशी बातमी आपल्या समोर आलेली आहे. संयोजक यासाठी अतिशय कठोर अशा पद्धतीचे निकष तयार करतात आणि ही परीक्षा कंडक्ट करत असताना सर्व यंत्रणा ते काटेकोरपणे त्या निकषांचे पालन करते आणि अतिशय तणावपूर्ण वातावरणात सुद्धा ही सगळी जबाबदारी, ही सगळी यंत्रणा पार पाडत असते. आणि असं असून सुद्धा आपल्याला शेवटी हे पेपर फुटलाय ही बातमी ज्यावेळी समोर येते त्यावेळी त्याच्यावरती विश्वासच बसत नाही. या संदर्भातील बातम्यांचे आकलन केले तर असं कळतं की ही परीक्षा टॉप लेवलला फुटली आहे. त्यामुळे NTA ही संस्था आणि त्यांची कार्यप्रणाली यांच्यावरती मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. या परीक्षेच्या सेटिंगमध्ये, मॉडरेशनमध्ये बरेच तज्ज्ञ प्राध्यापक सहभाग नोंदवतात आणि त्याच्यानंतर एक ठराविक प्रश्नपत्रिका त्यासाठी निवडली जाते आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये फार गोपनीयता राखली जाते. परंतु ती गोपनीयता किंवा तेवढी खबरदारी पुरेशी आहे का याविषयी शंका निर्माण झालेल्या आहेत. बाकी ही परीक्षा अतिशय कडक पद्धतीने कंडक्ट केली जाते, पण टॉप लेवललाच गोपनीयतेचा भंग झालेला आहे ही गोष्ट आता उघड झालेली आहे. त्यामुळे टॉप लेवलला गोपनीयतेच्या बाबतीत जास्त खबरदारी घेतली गेली पाहिजे हे उघड आहे. सर्वसाधारण विद्यार्थ्याचा विचार करता या परीक्षेच्या पूर्वी त्याने 2 वर्षे 11वी आणि 12वी मध्ये
या परीक्षेसाठी आपले सर्व स्वप्नाला लावलेले असते आणि अभ्यास केलेला असतो आणि त्यानंतर अशा पद्धतीने परीक्षा फुटल्याची बातमी ऐकल्यावर त्याची मानसिक अवस्था आपण समजू शकतो. 2 वर्षांच्या कठोर मेहनतीच्या नंतर ही परीक्षा देऊन आल्यानंतर विद्यार्थी पूर्णपणे मानसिकदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या एक्झॉस्ट झालेला असतो आणि त्यानंतर पुन्हा परीक्षा द्यायची म्हटल्यावर त्याला रिफोकस व्हावे लागते आणि त्याचा विचार करता ही गोष्ट बऱ्याच विद्यार्थ्यांना त्रासदायक होऊ शकेल आणि त्याच्यामुळे शासनाने याविषयी काही कार्यवाही करत असताना योग्य तो निर्णय घेताना विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा संवेदनशीलपणे विचार करण्याची गरज आहे असे मला वाटते. सर्वप्रथम माझं नाव ज्ञानेश गणेश नाईक आहे. तर ही आता आमची नीटची परीक्षा झालेली 3 मेलाच झालेली. तर नंतर असं समजलं की हल्ली पेपर लीकचा विषय झाला. पेपर लीकचा झाला. पेपर ते त्यांचे लीक ते आता काय 3 वर्षात आता दुसऱ्या वेळा असं झालं. गेल्या वर्षी नीट होती त्यावेळी खूप त्यांनी टफ काढलेलं, पण त्याच्या अगोदर 2024ला त्यांचा काहीतरी पेपर लीक झालेला. त्यानंतर आणि आता हा 2026. मग त्यावेळी आता माझी 2 वर्ष मी मेहनत घेतोय की नीट करणार म्हणून. गेल्या वर्षी 12वी होती माझी, त्यामुळे मी असं ट्राय केलेलं द्यायचे. गेल्या वर्षी पेपर टफ काढलेला त्यांनी. यावर्षी पेपर आम्ही दिला. छान होता पेपर, काय विषय नव्हता. पेपर चांगला लिहिला आम्ही. आणि काल आम्हाला हे नोटिफिकेशन आलं की एक्झाम कॅन्सल झाली. पूर्ण 2 वर्षाची मेहनत आमची आता अशी फुकट गेली त्यांनी. परत पुढे आता कधी त्यांची एक्झाम लागेल हे सांगता येत नाही, असा त्यांचा विषय आहे. आणि हे नेहमी त्यांचं ठरलेलं असतं की जरा काय झालं, आता पेपर वगैरे त्यांचे लीक होतात, मग ते सर्क्युलेट होतात आणि मग आम्हाला त्यांचा त्रास होतो, बाकी काय नाही. जे आता काय पैसे वगैरे भरतात त्यांचं ते ठीक आहे, चालून जातं. आम्हाला ते एवढं जमत नाही, कारण की मी कुठच्या इन्स्टिट्यूटला किंवा अकॅडमी वगैरे आहे तिकडे ऍडमिशन नव्हती घेतली. ऑनलाईनच करत होतो. ऑनलाईन म्हणजे फिजिक्सवाला म्हणून चॅनल आहे, त्याच्यावर करायचो आणि काही थोडे युट्यूबवरती बघून हे सॉल्व्ह करायचो. हे असं सगळं झालं. नमस्कार, मी जय वांगणकर. हल्लीच मी नीटची परीक्षा दिली. फर्स्ट अटेम्प्ट होता माझा आणि ती कॅन्सल झाली आहे काही कारणास्तव. पण मला दुःख इतकं होत नाही कारण माझा फर्स्ट अटेम्प्ट होता, पण आनंदही होत नाही. पण त्यांची दया जास्त वाटते ज्यांनी खरोखर ते 3 तास त्या ज्या स्ट्रेस बरोबर सगळे प्रश्न सोडवलेले बरोबर अचूक. त्यांच्या मनात एक स्वप्न होतं की चांगल्या कॉलेजमध्ये त्यांचं ॲडमिशन व्हावं, कमी पैशामध्ये चांगलं शिक्षण भेटावं. त्यांची दया येते मला जास्त. आणि ज्या प्रकारे NTA घेऊन मीम्स बनत आहेत सगळीकडे, NTA ट्रोल केलं जातं आहे, त्याच्यामुळे आता रीनीटमध्ये जे क्वेश्चन येणार नीटच्या एक्झाममध्ये त्यांची डिफिकल्टी लेवल काय असेल याचाही प्रश्न आहे मला. आता बघू काय होतं आहे पुढे ते.